नमस्कार मित्रांनो, आपल्या अस्सल मराठी टेक बातम्यांच्या आणखीन एका नवीन आणि फ्रेश व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। जर तुम्ही नवीन असेल चॅनलवरती नेहमीसारखंच सर्वात पहिले तर या चॅनलला आधी सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा, कारण आपला हा जो टेक्निकल शिष्य चॅनल आहे याच्यावरती तुम्हाला दररोज मराठी टेक बातम्या दिल्या जातात। या चॅनलवरती तुम्हाला टेक रिलेटेड व्हिडिओज बघायला भेटतात, ते पण मराठीतनं, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका। मित्रांनो, Xiaomiचा जो स्टॉक अँड्रॉइडवाला डिव्हाइस आहे, Xiaomiची जी अँड्रॉइड 1 सिरीज आहे, मी ए सिरीजवाली, त्याच्यामधला जो मी A3 स्मार्टफोन आहे, जो आताचा एक लेटेस्ट स्मार्टफोन आहे ए सिरीजमधला, यामध्ये Xiaoमीने असं सांगितलेलं की एकदम टाईमली याच्यामध्ये तुम्हाला अपडेट्स दिले जातील। म्हणजे जे अँड्रॉइड 10चं अपडेट आहे त्यामध्ये खूप लेट झाले व बाकीच्या खूप साऱ्या कंपनीमधल्या स्मार्टफोन्सला जे स्टॉक अँड्रॉइडवरती नसूनही त्यांना अँड्रॉइड 10चं अपडेट भेटून गेलं, पण हे मी A3ला ते नव्हतं भेटलं व आता असं सांगण्यात आलेलं की हे जे अपडेट आहे ते फेब्रुवारी महिन्यापर्यंत भेटणार होतं या मी A3मध्ये। पण आता हे अपडेटसाठी अजून डिले होतो या कोरोना व्हायरसमुळे। आता अपडेटचा आणि कोरोना व्हायरसचा काय संबंध येतो, हार्डवेअरबद्दल तर आपण समजू शकतो, पण सॉफ्टवेअरसाठी त्याला काय संबंध येतो एवढं तर नाही माहिती। पण हा जो Xiaomiचा मी A3 स्मार्टफोन याच्यामध्ये आता सांगण्यात येते की हा जो अँड्रॉइड 10चा अपडेट आहे तो आपल्याला मार्च महिन्यामध्ये बघायला भेटतो। आणि ओप्पोची एक सिरीज असते फाइंड नावाची, या फाइंड एक्स सिरीजमध्ये ओप्पो नेहमी काही ना काहीतरी इनोव्हेशन्स करत असते। जसं का सगळ्यात पहिला स्मार्टफोन तो ओप्पो फाइंड एक्स, त्यामध्ये आपल्याला स्लायडिंग मेकॅनिझम बघायला भेटलेलं, तर ह्याचाच सक्सेसर म्हणजे ओप्पो फाइंड एक्स 2ची लॉन्च डेट बाहेर आली आहे। त्याच्यामधनं असं समजतं की हा जो ओप्पो फाइंड एक्स 2 स्मार्टफोन आहे तो आपल्याला 9 मार्चला बघायला भेटणार आहे व ह्या स्मार्टफोनच्या लॉन्चसोबतच ओप्पो त्यांची स्मार्ट वॉचची खूप टाईमपासून टीज केली जाते, ॲपल वॉचसारखी दिसणार आहे। ॲपल वॉच आणि मी वॉचचं कॉम्बिनेशन असणार आहे, एकदम ॲग्रेसिव्ह प्रायझिंगवरती असणार आहे। ही जी ओप्पोची वॉच आहे ती टीज केली जाते, ती ही वॉच त्याच टायमाला लॉन्च होणार आहे 9 मार्चला। आणि हा जो ओप्पोचा फाइंड एक्स 2 स्मार्टफोन आहे याच्यामध्ये आपल्याला Qualcomm Snapdragon 865 प्रोसेसरही बघायला भेटणार आहे, एकदम फुल्ली फीचर पॅक आणि फ्लॅगशिप लेवलचा हा स्मार्टफोन असणार आहे। आता ओप्पो ह्याच्यामध्ये एक नवीन इनोव्हेशन घेऊन येणार होतं, ते म्हणजे अंडर डिस्प्ले कॅमेरा। पण आता असं ओप्पोने सांगितलं की ह्याच्यामध्ये आपल्याला स्लायडिंग मेकॅनिझम किंवा दुसरं काहीतरी फ्रंट कॅमेरासाठी बघायला भेटेल। सध्या जे गुगलचं एकदम लेटेस्ट अँड्रॉइड OS आहे ते म्हणजे अँड्रॉइड 10, ते अजूनपर्यंत खूप साऱ्या स्मार्टफोन्सपर्यंत पोहोचलं नाही आहे, तसं आपण मी A3चंही बोललेलो। आता जास्तीत जास्त स्मार्टफोन अँड्रॉइड 9 आणि अँड्रॉइड ओरिओवरती चालत आहेत, पण अँड्रॉइड 11 जे आता फ्युचरमध्ये ते येणार आहे अँड्रॉइड 11 कदाचित एप्रिल-मे महिन्यामध्ये गुगल याच्याबद्दल आपल्याला काही ना काहीतरी एकदम एक्सक्लुझिव्ह बातमी देईलच। आता हे अँड्रॉइड 11चं जे डेव्हलपर प्रिव्ह्यू आहे ते लॉन्च झाले। जर तुमच्याकडे गुगलचा पिक्सल स्मार्टफोन असेल तर तुम्हाला त्यामध्ये अँड्रॉइड 11चा अनुभव घेता येईल। पिक्सल स्मार्टफोन असेल तरच, फक्त गुगलचे जे पिक्सल स्मार्टफोन आहे त्यांच्यापर्यंत ते अँड्रॉइड 11 आत्तापर्यंत व्हॅलिड आहे। हे जे तुमचं अँड्रॉइड 10 आहे पिक्सल स्मार्टफोनमधलं, त्यामध्ये थोडेसे ॲड ऑन फीचर्स केलेत, हे बीटा टेस्टिंगसारखे, पण बीटा टेस्टिंग याच्या नंतरची स्टेज येते, सगळ्यात आधी स्टेज असते डेव्हलपर प्रिव्ह्यूवाला। हे डेव्हलपर प्रिव्ह्यू आता पिक्सल फोनमध्ये लॉन्च झालं आहे। कारण आजच LGने त्यांचा W10 अल्फा नावाचा स्मार्टफोन लॉन्च केला आहे। हा त्यांनी एका मिड रेंज सेगमेंटमध्ये लॉन्च केला आहे। हा स्मार्टफोनची जी प्राइसिंग आहे ते आपल्याला 10,000 रुपये बघायला भेटते। त्याच्यामध्ये आपल्याला बॅकला ड्युअल कॅमेराज बघायला भेटते, फ्रंटला डॉट नॉच बघायला भेटते व हा जो LGचा W10 अल्फा स्मार्टफोन ह्याची जी प्राइसिंग आहे ती 10,000 रुपये आहे। पण या 10,000 रुपयाच्या प्राईस सेगमेंटमध्ये आधीपासून खूप सारे बेस्ट स्मार्टफोन तुम्हाला बघायला भेटते। जर तुम्हाला LG या स्मार्टफोन ब्रँडमध्ये इंटरेस्ट असेल, आता ते नवीन खूप काही गोष्टी घेऊन येतात त्यांच्या स्मार्टफोनमध्ये, तर आज त्यांनी हा जो W10 अल्फा नावाचा स्मार्टफोन तो लॉन्च केला आहे। विवोने एक नवीन स्मार्टफोन टीज केला आहे, ज्या स्मार्टफोनचं नाव असणार आहे Vivo Z6 5G। हा विवोचा एक नवीन सिरीज असू शकते, कदाचित Z6 5G नावाची। याच्यामध्ये आपल्याला बॅकला क्वाड कॅमेराज बघायला भेटणार आहे, आपल्याला फ्रंटला एक पंच होल डिस्प्ले बघायला भेटणार आहे, जे विवोचे इन डिस्प्ले कॅमेरा असतात ते बघायला भेटणार आहे। व याच्यामध्ये जो प्रोसेसर आहे तो आपल्याला Qualcomm Snapdragon 765G हा प्रोसेसर बघायला भेटणार आहे, 765G बघायला भेटणार आहे, 765 नाही, तर हा थोडासा ॲडव्हान्स प्रोसेसर असणार आहे। आता सगळ्यात मेन गोष्ट ही आहे या स्मार्टफोनमधली, ते म्हणजे याची प्राइसिंग चांगली असली पाहिजे। जर विवोने हा स्मार्टफोन आपल्याला 25 ते 30 मध्ये आणून दिला तर सगळ्यात हा बेस्ट बाय स्मार्टफोन असू शकतो विवोकडनं, कारण विवोच्या त्या प्राईस सेगमेंटमध्ये आता सध्या कुठले तर स्मार्टफोन नाही आहेत। तर हा जो विवोचा नवीन Z6 5G स्मार्टफोन आहे त्यांनी त्या प्राइसिंगमध्ये लॉन्च केला, तर बेस्ट बाय स्मार्टफोन ठरू शकतो। एक Xiaomiचा फ्युचर स्मार्टफोन होता, त्यामुळे आपल्याला फ्युचर अशी डिझाईन बघायला भेटत होती व आत्तापर्यंत हा स्मार्टफोन लॉन्चही नाही झाला आहे इंडियामध्ये, फक्त ग्लोबल याची लॉन्च केली गेली आहे। मी बात करतोय Mi Mix अल्फा स्मार्टफोनबद्दल। हा जो Mi Mix अल्फा स्मार्टफोन याच्यामध्ये आपल्याला फुल्ली फ्युचरिस्टिक डिझाईन बघायला भेटते। याची प्राइसिंग आहे तेवढी आहे, काहीतरी 2 लाखाच्या आसपास याची प्राइसिंग आहे। आता Xiaomiकडनं अशी बातमी येते की
Xiaomi अशा Mi Mix अल्फासारखे अजून एका स्मार्टफोनचं डिझाईन करते. त्यांनी अजून एका स्मार्टफोनवरती काम करायचं चालू केलं ज्यामध्ये आपल्याला सेम Mi Mix अल्फासारखे फीचर्स बघायला भेटतील. जो कर्व डिस्प्ले Mi Mix अल्फामध्ये ऑलराऊंड डिस्प्ले तो आपल्याला त्या स्मार्टफोनमध्ये बघायला भेटेल. त्याची जी प्राइसिंग असणार आहे ती या 2 लाखापेक्षा तर कमीच असणार असं Xiaomi सांगते. जो आपल्याला बाकीचे जे फोल्डिंग स्मार्टफोन्स आहेत आता सध्या तर त्यांच्याशी कॉम्पीट करू शकतो. Xiaomiची जी Mi A सिरीज होती त्यांचा आता एक सक्सेसर म्हणून येणार. चायनामध्ये ही जी Mi A सिरीज इंडियामध्ये येते ती चायनामध्ये आधी CC म्हणून असते. तर Mi CC9 जो होता Mi CC9 Pro जो होता तो आपल्याला Mi A3 म्हणून बघायला भेटलेला. तर आता चायनामध्ये Mi CC10 म्हणून एक स्मार्टफोन टीच झाला आहे. या स्मार्टफोनची एक इमेज टीच झाली. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल या इमेजमध्ये असं समजते की या स्मार्टफोनमध्ये आपल्याला फ्रंटला एक इन डिस्प्ले कॅमेरा बघायला भेटणार. एकदम छोटे बेजल्स आहेत. फुल्ली बेजललेस आपल्याला स्मार्टफोन बघायला भेटतो. एकदम कमी बेजल्स आहेत या स्मार्टफोनमध्ये. बॅकला आपल्याला त्याच्यामध्ये क्वाड कॅमेराज बघायला भेटतात. आता हा स्मार्टफोनचं नाव तिकडे Mi CC10 म्हणून लीक झाले. तर इंडियामध्ये जेव्हा हा स्मार्टफोन येईल तेव्हा हा Mi A4 म्हणून बनून येईल. हा Mi A4 जो स्मार्टफोन त्याचीच आपण डिझाईन म्हणू शकतो बेसिकली. याच्यामध्ये आपल्याला Android 1 बघायला भेटेल व ह्याची अशी डिझाईन असणार आहे असं Xiaomiने स्वतः टीच केलं आहे. तर मित्रांनो ह्या होत्या आजच्या काही ठळक टेक बातम्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती मला पहिल्यांदाच बघत असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा. कारण टेक्निकल शिक्षा जो चॅनल तुम्हाला अशा डेली मराठी टेक बातम्या दिल्या जातात. या चॅनलवरती तुम्हाला टेक रिलेटेड व्हिडिओज बघायला भेटतात ते पण मराठीतनं. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओसोबत उद्याच्या बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.